चला परत फ्रीज पहिल्याची पोझिशन हा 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 ते पाहिजे व्हेरी गुड अच्छा फोटो काढा एक मॅडम राग येणार नाही तुम्हाला काही असं चेहरा केला ओके चलो डायलॉग So team, you all are my Navratna. सगळ्या स्टेज करायचे You all are my Navratna. हा, नवरत्न. तुम्ही डिटेल आहात आता परफेक्ट केला तर तुम्ही सगळ्यांनी परत एकदा करूया असं चलो So team, you all are my Navratna. हा पण ते असं खूप केलं ना इन्सल्टेड आहे ना अध्यक्ष आहे तो एक असं ती एक रिएक्शन असं केलं हा हा नाही ही स्टेप घेऊन दे पहिले यू ऑल आर माय नवरत्नास इकडे तिकडे बघितलं So team, you all are my Navratna. आता ते लुक यू ऑल आर माय नवरत्नास हे हा लुक हे देऊ ओके चलो So team, you all are my Navratna. Navratnas of Rotary Club of Golmaal Gardens. अरे तो प्रयत्न करतो आता तरी असंच ऍक्टिव्हिटी पाहिजे ओके हा तुम्ही ना असं उदार जी आप और येडे